नमस्कार, मी वैशाली. आपणा सर्वांचे आमच्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. उपासाचे कुरकुरीत केळ्याचे वेफर्स सोप्या पद्धतीने कशा प्रकारे करतात हे बघणार आहोत. त्यासाठी मी घेणार आहे कच्ची केळी 6, मिरे पावडर 3 TSP, सेंधव मीठ 2 TSP, खोबरेल तेल 250 ग्रॅम, मीठ 1 TBSP. प्रथम मी मिरे पावडर मध्ये सेंधव मीठ मिसळून घेत आहे. पातेल्यात पाणी घेऊन त्यात मीठ मिसळून घेत आहे. मी आता कच्च्या केळ्याचे वरील साल काढून टाकत आहे. केळ्यावरील साल काढल्यानंतर मी कच्ची केळी मिठाच्या पाण्यात ठेवत आहे. याप्रमाणे सर्व केळ्यांची साले काढून मिठाच्या पाण्यात ठेवणार आहे. मी गॅस चालू करून कढई गॅसवर ठेवत आहे. मी कढईमध्ये खाण्यासाठी असलेले खोबरेल तेल घालत आहे. खोबरेल तेल चांगले गरम झाल्यानंतर बटाटा चिप्स स्लायसरने केळ्याच्या पातळ गोल चकत्या गरम खोबरेल तेलात पाडून घेणार आहे. मी केळीच्या चकत्या सतत खालीवर करत तळून घेत आहे. याप्रमाणे मी केळीचे सर्व वेफर्स तयार करून घेणार आहे. केळीचे वेफर चांगले तळून झाले आहेत, ते आता काढून घेत आहे. मी केळी वेफर्सला मिरे पावडरचे मिश्रण लावून घेते. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. त्या उपवासाचे केळी वेफर्स तयार झाले आहेत. अशाच पारंपरिक रेसिपीसाठी आमचा चॅनल बघत राहा. धन्यवाद.